गुलाबजाम यायचे बाकी अजून. राम राम. राम राम. हाँ 3 बस. सो हे गाईज वेलकम टू बॅक माय न्यू ब्लॉग. सो आता टाईम झालेला आहे 11:30. सो आता आम्ही चाललो आहे गावाला. सो माझ्यासोबत प्रथमेश आहे आणि पप्पा आहे. लग्नाला चाललो आहे. सो बघा पुढं काय काय होतं ते. बाय. घरी तर आलेलो आहे पण घरी तर कोणी दिसत नाही. हां घरी पाणी पिणे निघा पाणी आहे ना आपल्याकडे. गारपण. सो हॅलो गाईज. रे होम टूर नंतर जाऊ आपण. 11:15 वाजले तर आता आम्ही पोचलेलो आहे इथं गावाला पोचलो आहे. काय केलं थांब एक मिनिट. चप्पल घालून बघ. किचनी बिचनी इथं खिडकी पण आहे. टूर भांडे बघ किती. इकडं पत्रिका बघ किती. एवढे लग्नाचे इन्व्हिटेशन येतात. बिझी माणसं आहे. काय करायचं. काय करायचं. सो हॅलो गाईज घरी तर कोणी नाही आहे. कॅमेरा हां घरी तर कोणी नाही आहे तर आता आम्ही चाललो आहे. तर आता लग्नाला जाऊ. लग्नावरून बघू आता कुठं जायचं काय करायचं ते बघू. सो चला. उडी नको टाकू. आहेच ते एवढं. ए उडी नको मारू हवेवर उडून जाशील. काठी बांधली. कावर बांधली असेल. हा मग चल गाडीवर चल. छानपण नको करू चल बस. किती वाला घ्यायचं रे. 100-200 वाले. कलिंगड घेतलं. 40चं आहे. विचार 40चं आहे. साईडला तिन्ही बाजू येतात वेळा द्यायचा. 2 शेड द्यायचा. उद्या पण सुट्टी आहे. नमस्ते. जेवण केलेले मस्त वांग्याची भाजी. काल पण वांग्याची भाजी. हां काल पण मागे. मसाला भात ना आणि वांगे बटाट्याची भाजी तर इतकी भारी होती. आणि वरण भात आणि बुंदी. सो हॅलो गाईज. सो आता आम्ही आलेलो आहे आत्याच्या घरी आलेलो आहे. सो आता जेवण वगैरे केलं. आता बसलो आहे. लग्न किती वाजता आहे. लग्न किती वाजता आहे पप्पा. 1:30 वाजता लग्न आहे. तर 1:30 वाजता लग्नाला जाऊ आणि यांच्या गावाला पण हळद आहे. तर तिकडं पण जाऊया. तर किती वाजता हळद आहे. संध्याकाळी. तर संध्याकाळी जाऊया. हां यांच्या घराच्या शेजारी जे घर आहे तिथं हळद आहे. तर निमंत्रण पण आलेलं आहे. सो तिकडं पण जाऊया आपण. सो आता बसलो बघूया काय काय करायचं. लग्नाला जाऊ जेवू वगैरे एन्जॉय करू. काय काय होतं ते. बाय. हॅलो गाईज. सो आता इथं एक लग्न आहे. सो त्या लग्नात म्हणजे आपण म्हणजे जायचं असेल लग्नाला तर गाड्या करतो. तर इथं बैल गाड्या केलेल्या आहे. अरे यार काय हॉर्न देऊ राहिला. सो बघू शकता तुम्ही आता म्हणजे बैलगाड्यांमध्ये लोक जाऊ राहिले लग्नाला. वा वा क्या सीन आहे. सो हॅलो गाईज. तर आता आपण सचिनच्या दुकानावर आलेलो आहे. कसं वाटतंय तुला. लई दिवसानंतर भेटतो आपण. चांगलं वाटतंय. सो आता गावातून चक्कर मारून आलो. तुम्ही बघितलं असेल म्हणजे बैलगाड्यांमध्ये म्हणजे लोक जात आहे लग्नांना. एकदम भारी वाटतंय बघून. सकाळी काम केला. चल येतो. भैया का गेला इथे बसायला. काय
ए प्रथमेश तू बघ. मी नाही तो. अरे तूच आहे. तू जेव्हा जेवताना दिसतो ना तेव्हा असा दिसतो. अरे तू गजब बेइज्जती है. पहिलं गाईज तुम्ही लोकेशन पाहिलीच असेल कशी लग्नाची एकदम म्हणजे गावाकडं असं मी पहिल्यांदा पाहतो. एवढं भारी लोकेशन म्हणजे एवढं भारी डेकोरेशन वगैरे केलं आहे. सो आता जेवू वगैरे बघू लग्न कसं होतं ते बघा. मी जास्त बोलणार नाही कारण खूप पब्लिक आहे. फक्त जेवताना कॅमेरा नाही घालाय. तुम्हाला लग्न कसं वाटतंय? एकदम छान. एकदम छान. काहीतरी वाटतं. मग लोकेशन मस्त वाटतंय. आता बघू आता अजून डीप मध्ये गेलो नाही आपण. सो आता बघूया पुढे काय काय होतं ते. मस्त हवा चालू आहे. सो हॅलो गाईज इथं अशी अरेंजमेंट केलेली जेवायची तुम्ही बघू शकता एकदम भारी जेवण. आता थोड्याने करू आम्ही तसं बरोबर का नाही. ताक संपलं का? खतम. सो डस्टबिन. सो हॅलो गाईज. सो आता आम्ही जेवायला बसलो आहे. खूप गरम होतं आहे. गरम होऊन राहिला. आणि कशी तरी जागा भेटलेली बसायला. सो आता बघू काय काय आहे जेवायला. तर जेवण झाल्यानंतर भेटूया. बाय. गुलाबजाम यायचे बाकी अजून. एक होता तो खाऊन घेतला अजून येत आहे. सो वेट करूया आपण गुलाबजामचा. ये बॉय आहे ना मला. सो आता वाजलेलं आहे दुपारचे 3:30. तर आणि आता आम्ही लग्नावरून आलेलो आहे आणि आता इथं बसलेलो आहे. तर हा आंबा खातो आहे. कच्ची कैरी खातो आहे. कच्ची कैरी खातो आणि फ्रीज आणलेली. फ्रीज एकदम वेगळी भेटलेली इथं बघू शकता तुम्ही. सो आता पिऊ. आणि आता पप्पा ते पण बाहेर कुठेतरी गेलेले आहे. सो आता पुढं काय करायचं ते बघू. हळदीला पण जायचं तुषार त्यांच्या गावात. सो बघूया आता तिकडं जाऊ बघू म्हणजे बघा पुढं काय काय होतं ते. बाय. एन्जॉय करा. आपण तुषार त्यांच्या जे फार्म हाऊस आहे तर तिथं आलेलं आहे. म्हणजे शेतात त्यांनी घर बांधलेलं आहे. तुषारने स्वतः त्याच्या कमाईने केलेलं आहे सगळं. सो अजून काही काम बाकी आहे ते तुम्ही बघून घ्या कसं घर केलेलं आहे. एक मिनटं दाखवा. हे घराचं बॅक साईड आहे. हा एक रूम आहे. हे शेतीचं सामान आहे सगळं. हां. सो ही दुसरी रूम. ही बेडरूम. सो तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा व्हिडिओला लाईक करा. हे जे आहे हे मनुके नसून मोहाचे फुलं आहे. म्हणजे याची दारू पाडता नाही का ना बाप्पा. हां बरोबर. हे तुषार त्यांचं घर आहे. तुषारचं घर. राम राम.
नाही रे नाही रे गाईज आता आम्ही आत्याच्या घराच्या छतवर आलेलो आहे. तिकडे नजारा पा पहिले. पापा की बनियान पहनने के दिन आ गए. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आहे 7:30. सो आत्ता उठलो आहे मी. सो म्हणजे मगाशीच उठलो होतो, पण आत्ता टाईम लॅप्स काढत होतो तर झोपून घेतलं होतं परत. सो आत्ता 7:30 वाजले तर इथं झोपलो होतो. हा व्लॉग इथेच एंड करतो. आय होप तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. अरे नाही होणार. 5 रुपये 5 रुपये द्यायची. काढ 5 रुपये. काढ 5 रुपये. काढ 5 रुपये.